दुधी भोपळ्याची भाजी कांदा आणि लसूण शिवाय तरी एवढे सुंदर होते, तर नक्की ही ट्राय करून बघा। नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये। आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची पटकन होणारी चविष्ट अशी भाजी। कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल घेतलंय, आता मोहरी मोठी आहे, त्यातच मी जिरे टाकणार आहे। आता हिंग आणि यात मी आता टोमॅटो टाकून घेणार आहे। यात मीठ टाकून घेऊ, यातच धना जिरा पूड, हळद, तिखट, किचन किंग मसाला। बघू शकता टोमॅटो मऊ झालेले आहेत आणि मसाल्याने असं तेल सोडलेले। आता मी याच्यामध्ये ही दुधी चिरून घेतलेली, त्याच्या आतल्या बिया काढून घेतलेल्या, ती टाकणार आहे। यातच आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत। या स्पूननी मी 4 चमचे घेते। आता याला झाकून ठेवतीये मी थोडा वेळ आणि या प्लेटवर आपण थोडंसं पाणी घेऊया गरम व्हायला। आपण आता हे गरम झालेलंच पाणी ह्याच्यात टाकून घेऊया भाजीमध्ये आणि याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे 1-2 मिनिटासाठी। भाजी रेडी आहे, बघू शकता ती व्यवस्थित शिजलेली पण आहे। मी आता याला सर्व करून घेते। दुधी भोपळ्याची भाजी कांदा आणि लसूण शिवाय तरी एवढे सुंदर होते, तर नक्की ही ट्राय करून बघा। आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका, माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। धन्यवाद।